हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत संडे स्पेशल मस्त अशा 2 भन्नाट रेसिपीज। खूप झटपट होतात आणि चवीला तर अप्रतिम अशा लागतात। तर नक्की घरी ट्राय करून बघा। तर त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये एका वाटीने आपण रेशनचे 1 वाटी तांदूळ घेतले आहे। वाटी घेताना तुम्ही कुठलीही वाटी इथे वापरू शकता। त्याच वाटीने बाकीचे मेजरमेंट्स तुम्हाला घ्यायचे आहेत। तर 2 वाट्या आपण इथे रेशनचे तांदूळ वापरूया। त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला इथे उडीद डाळ वापरायची आहे। त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे मेथी दाणा घ्यायचा आहे आणि यामध्ये भरपूर पाणी टाकून आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ हे धुवून घ्यायचे आहे। संडे असो किंवा ब्रेकफास्ट तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, म्हणून अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ ट्राय करा, वेगवेगळ्या चवी ट्राय करा। खूप मस्त अशा रेसिपीज आपल्या तयार होतात। तर त्यामध्ये आता आपण भरपूर पाणी टाकूया आणि कमीत कमी आपल्याला हे 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायचे आहे। आता थंडी खूप आहे म्हणून लवकर भिजत घाला आणि लवकर वाटा, जेणेकरून ते छान असं फर्मेंट होईल। तर हे मी सकाळी भिजत घातलं होतं आणि आता संध्याकाळ झाली आहे आणि हे आपण वाटून घेणार आहोत। तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ तांदूळ टाकून घ्यायचे आणि ज्या पाण्यामध्ये आपण हे भिजवलं होतं ते पाणीसुद्धा आपण इथे वाटण्यासाठी वापरणार आहोत। जर तुम्हाला फक्त डोसे बनवायचे असतील तर यामध्ये थोडासा कांदा वाटण्यामध्ये घ्या, त्याने डोसे खूप छान होतात, जाळीदार होतात। तर आता आपण हे बारीक असं वाटून घेऊया। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं वाटण आपलं रेडी झालं आहे। जर इडलीसाठी तयार करत असाल तर इडलीचं जे बॅटर आहे ते थोडंसं आपल्याला रवाळ ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या इडल्या आहेत ते छान जाळीदार होतात। आणि जर तुम्हाला डोसे बनवायचे असतील, आप्पे बनवायचे असतील तर मिश्रण थोडंसं बारीक दळायचं आहे। तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण आपण हे दळून घेतलं आहे। तर आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, कारण थंडी आहे आणि आपलं पीठ आहे ते फर्मेंट व्हायला हवं आहे, म्हणून आपण यामध्ये मीठ घातलं आहे। पण जर तुम्हाला हे 3 ते 4 दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर मीठ घालायची गरज नाही। जर तुम्ही यामध्ये मीठ घातलं तर पीठ हे खूप लवकर आंबतं, खूप लवकर त्याला आंबट असा वास येतो आणि चवसुद्धा येते। म्हणून ज्यावेळेस तुम्हाला हे स्टोअर करायचं असेल तर मीठ घालायचं नाही आहे। मीठ आपल्याला जेव्हा तुम्ही इडली, डोसे किंवा आप्पे बनवत असाल तेव्हाच तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे। तर मी बनवलेलं जे मिश्रण आहे ते थोडंच आहे, म्हणून आपण लगेचच यामध्ये मीठ घातलं आहे आणि हे छान असं फेटून घ्यायचं आहे। आपल्याला 3 ते 4 मिनिटे आपल्याला फेटून घ्यायचं, जेणेकरून हे फर्मेंट व्हायला मदत होईल, कारण यामध्ये थोडीशी हवा तयार होईल आणि आपलं जे पीठ आहे ते फर्मेंट होईल। कारण आता भरपूर थंडी आहे आणि थंडीमध्ये हे फर्मेंट होणं अशक्य आहे, म्हणून यामध्ये आपण मीठ घालून घेतलं आहे, जेणेकरून आपल्या मिश्रणाला छान आंबट अशी चव येईल। तर 3 ते 4 मिनिटे हे आपण मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी आपल्याला हे रात्रभर तसंच ठेवायचं आहे। तर उन्हाळा असेल तर हे पीठ आहे लवकर फर्मेंट होतं, पण थंडीमध्ये बऱ्याचदा असे प्रॉब्लेम येतात की पीठ फर्मेंट होत नाही। तुम्ही बघू शकता हे फर्मेंट झालेलं नाही आहे, पण थोडंसं हलकं असं झालं आहे, मिठामुळे थोडंसं हलकं झालं आहे। तुम्ही बघू शकता हे पुन्हा आपण थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण इथे छोटीशी फोडणी तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी आपण इथे 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी, जिरे, हिरव्या मिरच्या आणि लसणाचा ठेचा। हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता। इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे जिरे अशी वाटून घेऊन असं तयार करून घेतलं आहे आणि ते मिश्रण आपण फोडणीमध्ये घालणार आहोत। आणि त्यानंतर अगदी थोडीशी आपण त्यामध्ये हळद घालायची आहे। थंडी आहे, सर्दी खोकला होतो, त्यामुळे हळदीचं प्रमाण तुम्ही आहारामध्ये वाढवू शकता, म्हणून इथे हळदीचा वापर केला आहे। जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल। तर ही फोडणी आता आपण मिश्रणामध्ये घालून घेऊया। त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर आणि अगदी थोडंसं आपण इथे इनो वापरणार आहोत, कारण थंडी आहे आणि आपलं पीठ हवं तेवढं फर्मेंट झालेलं नाही आहे, म्हणून यामध्ये आपण अगदी थोडंसं इनो घातला आहे। तुम्ही थोडासा सोडासुद्धा इथे वापरू शकता जर तुम्हाला इनो घालायचा नसेल तर। तर छान असं मिक्स करून घ्या। तुम्ही बघू शकता मस्त ते दिसत आहे आणि चवसुद्धा खूप छान येते। तर छान एकजीव करून घ्या आणि याच मिश्रणाचे आता आपण 2 वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत। तर अशा पद्धतीचं मिश्रण आपलं तयार झालं आहे। तुम्ही बघू शकता इनो घातल्यामुळे हे अजून जरा हलकं झालं आहे। इथे मी आप्पे पात्र ठेवलं आहे आणि आप्पे पात्रामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया आणि याच आप्पे पात्रामध्ये आपल्याला आप्पेसुद्धा तयार करून घ्यायचे आहेत।
तर शेंगदाणे भाजल्यानंतर ते आपण काढून घेऊया, जे आपला वेळ पण वाचतो आणि गॅससुद्धा वाचतो, म्हणून शेंगदाणे मी भाजून घेतले आहे. तर सुरुवातीला आपण चटणी तयार करून घेऊया. तर भाजलेल्या शेंगदाण्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं सुकं खोबरं, त्यानंतर हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, फार तिखट नाही आहे म्हणून मी 5 वापरल्या आहे. आणि त्यानंतर पाव चमचा आपल्याला इथे मोहरी वापरायची आहे, त्याने चटणीला खूप छान चव येते. त्यानंतर थोडीशी साखर, चवीनुसार मीठ आणि 2 ते 3 चमचे आपण इथे दही वापरणार आहोत. जर तुम्हाला दही वापरायचं नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा इथे वापरू शकता, त्याने आपली चटपटीत अशी चटणी तयार होते. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं. आणि त्यामध्ये आपण फोडणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी 1 चमचाभर तेलामध्ये मोहरी, जिरे आणि थोडासा हिंग घालूया. कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घातली तरी चालेल. तर ही फोडणी आपण चटणीवर टाकून घेऊया आणि आपली चटणी रेडी होईल. चटपटीत अशी ही आपली चटणी तयार होते, तुम्ही बघू शकता. चटणी आपली रेडी आहे. आता आपण आप्पे तयार करून घेऊया. तर त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत आणि ते व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. ब्रशच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित असं लावून घेऊया, कारण लोखंडी भांडं आहे आणि त्याला बऱ्याचदा मिश्रण सुरुवातीला चिटकतं आणि नंतर जी दुसरी बॅच आहे ती व्यवस्थित निघते, म्हणून सुरुवातीलाच थोडीशी काळजी घ्यावी लागते. तर यामध्ये आपण मिश्रण घालूया. आप्पे पात्र पूर्णपणे गरम असावं आणि गॅस मिडियमच ठेवला आहे. बाजूचे जे आप्पे पात्रे आहेत ते सुरुवातीला भरायचे आहे आणि मधलं नंतर भरायचं, कारण मधला जो भाग आहे तो खूप लवकर जळतो. आता आपण झाकण ठेवूया, गॅस मिडियम करूया आणि मिडियम गॅसवर आपल्याला हे कमीत कमी 3 ते 4 मिनिटे छान वाफवून घ्यायचं आणि आपले आप्पे छान रेडी होतील. दोन्ही बाजूने भाजा किंवा एका बाजूने भाजले तरी चालणार आहे. आणि त्याच मिश्रणाचे आता आपण डोसेसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी नॉनस्टिक तव्यावर थोडंसं मिश्रण घालायचं आणि ते व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. मधला भाग सुरुवातीला व्यवस्थित पसरवायचा आणि नंतर हलक्या हाताने बाजूबाजूने आपण डोसे हे तयार करून घ्यायचे. यावर पुन्हा थोडंसं आपण तेल सोडूया आणि डोसे बनवताना गॅस नेहमी मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी असे झाले आहेत आणि कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. आता आपण अशाच पद्धतीने सर्व डोसे हे तयार करून घेऊया. तर आता आपले आप्पेसुद्धा तयार आहे, चटणी रेडी आहे आणि डोसेसुद्धा मस्त झाले आहेत, तुम्ही बघू शकता. तर चटणीबरोबर सर्व करा, सांबारबरोबर सर्व करा किंवा असेही खूप छान लागतात, कारण त्यामध्ये आपण मसालेसुद्धा ॲड केलेले आहेत. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.